उन्हाळा सुरू झाला की आपल्याला सर्दी, खोकला, अंगदुखी, कणकण आणि त्याबरोबर येणारा ताप या लक्षणांमध्ये अचानक वाढ का दिसून येते? उन्हाळ्यामध्ये तर आपल्याला खूप घाम येतो किंवा शरीरातले तापमानसुद्धा वाढलेले असते. मग सर्दी होण्यामागचे कारण काय? आयुर्वेद याबद्दल काय सांगते? हे या व्हिडिओद्वारे आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता. अक्षय आयुर्वेद या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. फेब्रुवारी एंड मार्च हा महिना म्हणजे वसंत ऋतूचा महिना, म्हणजेच ज्याला आपण स्प्रिंग सीझन असे म्हणतो. थंडी संपून आपण उन्हाळ्याकडे वाटचाल करू लागतो. उन्हाचा ताप हा हळूहळू वाढलेला आपल्याला दिसून येतो. आता मागील जो आपला सीझन म्हणजे मागील जो ऋतू होऊन गेला तो म्हणजेच हिवाळा. हिवाळ्यामध्ये आपण पचायला जड किंवा स्निग्ध, ऑइली, तेलकट असे पदार्थ खात असतो. का? कारण की आपला अग्नी म्हणजेच आपली डायजेस्टिव्ह फायर ही खूप चांगली असते, उत्कृष्ट असते आणि ती जड अन्न पचवू शकते. परंतु ह्याचाच परिणाम म्हणून आपल्या शरीरामध्ये त्या हिवाळ्याच्या काळामध्ये कफाचा म्हणजेच कफदोषाचा संचय होत असतो, म्हणजेच साठा होत असतो. आपल्या शरीरामध्ये कफदोष हा साठून राहत असतो. आता जेव्हा उन्हाळा म्हणजेच वसंत ऋतू सुरू होतो त्यावेळेला उन्हाचा ताप जसा हळूहळू वाढतो आणि सूर्यकिरणांमुळे आपल्या शरीरातील सुद्धा उष्मा हा हळूहळू वाढायला लागतो आणि या वाढलेल्या तापमानामुळेच आपल्या शरीरातील जो साठा झालेला कफ आहे तो हळूहळू वितळू लागतो आणि हा कफदोष वितळून आपल्याला सर्दी, खोकला, अंगदुखी, कणकण या सर्व आजारांमध्ये दिसून येतो. म्हणूनच मार्च किंवा फेब्रुवारी एंडपासूनच आपल्याला कफाचे पेशंट म्हणजेच कफविकार होणारे पेशंट हे जास्तीत जास्त दिसून येतात. कफदोष वाढणे म्हणजेच काय? तर सामान्यतः आपल्याला सर्दी हे लक्षण प्रामुख्याने दिसून येते. सर्दी झाली की आपले नेझल सायनसेस ब्लॉक होणे किंवा नाक बंद होणे हे आपल्याला मुख्यत्वे करून दिसून येते. डोकेदुखी हे लक्षणसुद्धा प्रामुख्याने दिसते. मग त्यासाठी आपल्याला जो शिरप्रदेशी साठा झालेला कफ आहे तो काढणे महत्त्वाचे असते आणि तो काढण्याचे मुख्य द्वार कुठले? तर ते म्हणजे आपले नाक. नाकामध्ये अणुतेल नस्य किंवा गाईच्या तुपाचे 2 थेंब जरी तुम्ही घातले तरी तुमचे सायनसेस जे ब्लॉक झालेले आहेत त्याचबरोबर शिरप्रदेशी होणारी डोकेदुखी ही सुद्धा कमी होण्यास फार परिणामी लक्षणे किंवा तात्काळ रिझल्ट आपल्याला दिसून येतो. अणुतेल नस्य म्हणजे काय? तर अणुतेल नावाचे एक तेल तुम्हाला मार्केटमध्ये सुद्धा रेडीमेड अवेलेबल होईल किंवा जवळच्या वैद्यांकडून तुम्ही ते घेऊ शकता. त्याचे 2 थेंब तुम्हाला एका नाकपुडीत आणि 2 थेंब दुसऱ्या नाकपुडीत असे घालणे उद्दिष्टित आहे. हे कधी करावे? तर अंघोळीच्या आधी 1 तास तुम्ही ही नस्य प्रक्रिया करू शकता. किंवा जर तुम्हाला अणुतेल हे कुठेही मिळाले नाही तर तुम्ही घरात असलेले गाईचे तूप वापरून सुद्धा नस्य ही क्रिया करू शकता. गाईच्या तुपाचे 2 थेंब एका नाकपुडीत आणि दुसरे 2 थेंब दुसऱ्या नाकपुडीत घालणे हे सुद्धा नस्य म्हणून तुम्ही नक्कीच वापरू शकता. सायनस किंवा सायन्युसायटिसचा ज्यांना त्रास आहे अशा व्यक्तींना पाण्याची वाफ घेण्यास सांगितले जाते. पाण्याची वाफ घेताना त्या पाण्यामध्ये जर तुम्ही कापराचे ऑइल किंवा कर्पुरादी तेल हे 2 थेंब टाकले तर तुमचे हे नेझल सायनसेस ओपन होण्यास मदत होते आणि तुम्हाला रिलीफ मिळतो. काही व्यक्तींना कापराची ॲलर्जी असते किंवा कापराचा वास सहन होत नाही. मग त्यांनी काय करावे? तर सर्वात प्रथम तुम्ही नेझल साईडला म्हणजे नाकाच्या साईडला आणि जिथे सायनसेस ब्लॉक आहेत अशा या कपाळाच्या साईडला मोहरीच्या तेलाने हलक्या हाताने मालिश करायचे आहे. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये तुम्ही पाणी गरम केलेले आहे, स्टीम घेण्यासाठी जे पाणी गरम केलेले आहे त्या पाण्यामध्ये तुम्हाला त्रिकटू चूर्ण 1 चिमूट घालायचे आहे. त्रिकटू चूर्ण म्हणजेच काय? तर सुंठी, मिरी आणि पिंपळी या 3 द्रव्यांपासून तयार केलेले चूर्ण हे तुम्हाला पाण्यात घालायचे आहे आणि त्या पाण्याची वाफ तुम्हाला घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचे सायनस किंवा सायन्युसायटिस हा त्रास कमी होण्यासाठी खूप उत्तम रिझल्ट दिसून येतात. उन्हाळ्यामध्ये शरीरामध्ये कफ वाढलेला असतो त्यामुळे आपल्या शरीरातली भूकसुद्धा कमी झालेली असते. हिवाळ्यामध्ये आपला अग्नी डायजेस्टिव्ह पॉवर ही खूप छान असते म्हणून आपण जड पदार्थ जरी खाल्ले तरी ते आपल्याला अगदी सुलभरित्या पचतात. परंतु ज्या वेळेला उन्हाळ्यामध्ये आपली भूकच कमी झालेली आहे त्यावेळेला जर आपण जड पदार्थ खाल्ले तर ते आपल्याला पचनाच्या संबंधित त्रास किंवा विकार उत्पन्न करतात. त्याच्यामध्ये अपचन होणे, पोटफुगी होणे, त्याचबरोबर अजीर्ण किंवा भूक न लागणे अशा प्रकारची लक्षणे आपल्याला दिसून येतात. मग त्यासाठी काय सोपा उपाय करावा? तर त्यासाठी तुम्ही रोजच्या
पिण्याच्या पाण्यामध्ये सुंठ पावडर घालून ते पाणी पिऊ शकता, ज्यालाच आपण सुंठी जल किंवा सुंठीचे पाणी असे सुद्धा म्हणतो. ते कसे करावे तर 2 लिटर पाणी घ्यावे. 2 लिटर पाण्यामध्ये 10 ग्राम किंवा 2 चमचे सुंठ पावडर घालावी आणि ते पाणी चांगले उकळावे. एवढे उकळावे की ते 1 लिटरपर्यंत आटेल आणि ते 1 लिटर आटलेले पाणी तुम्हाला गाळून कोमट करून दिवसभर थोडे थोडे प्यायचे आहे. सुंठी हे उत्कृष्ट आमपचनाचे कार्य करते. आम म्हणजे काय तर ज्या वेळेला आपण कुठलेही जड असे पदार्थ खाण्यास घेतो ते आपल्याला पचत नाहीत आणि आपला जो आहार रस त्यापासून तयार होतो तो आपल्या शरीराला पुरेल इतका लागत नाही आणि त्यापासून आमविष उत्पन्न होते. हा अपचित राहिलेला जो अन्नरस आहे ज्यालाच आपण आम असे म्हणतो तो पचण्यासाठी सुंठी हे उत्कृष्ट कार्य करते. त्यामुळे नक्कीच सुंठीचे पाणी हे ज्या वेळेला तुम्हाला अजीर्णासारखे पचनाचे विकार झालेले आहेत त्यावेळेस तुम्ही पिण्यासाठी वापरायचे आहे. त्याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. दिवा स्वॅप करणे टाळावे. म्हणजेच काय तर दिवसाची झोप ही पूर्णपणे टाळायची आहे. शरीरामध्ये ऑलरेडी कफ हा वाढलेला आहे. जर तुम्ही दिवसा झोपलात तर अजूनच हा कफ वाढण्यास मदत होते आणि त्यामुळे तुम्हाला आलस्य, अंगगौरव म्हणजे अंग जड वाटणे, त्याचबरोबर लठ्ठपणा म्हणजेच ओबेसिटी किंवा वजनवाढीच्या तक्रारी या दिवसांमध्ये जास्तीत जास्त जाणवू शकतात. त्यामुळे दिवसा झोप टाळणे हे महत्त्वाचे. आंघोळ करताना कोमट पाण्यानेच ती करावी. थंड पाणी किंवा खूप गरम पाणी याचा वापर न करता कोमट पाण्याने आंघोळ करावी. त्याचबरोबर जर तुम्ही उठण्याचे उद्घर्षण किंवा उठणे जर तुमच्या अंगाला घासले तर तुमच्या शरीरावरती अतिरिक्त जमा होणारा जो मळ आहे किंवा कफ आहे तो निघण्यास मदत होते. त्यामुळे उठणे लावून त्यानंतर आंघोळ केली असता त्याचा फायदा तुम्हाला जास्ती होतो. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण उपयुक्त अशी माहिती समजून घेतली. जर तुम्हाला असे काही कफाचे विकार असतील तर नक्कीच आज जे मी बदल तुम्हाला सांगितले ते करून बघायचे आहेत. त्याचा तुम्हाला काय परिणाम किंवा फरक दिसतो आहे हे मला कमेंट करून नक्की कळवायचे आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा, इतरांपर्यंत जास्तीत जास्त ही माहिती पोहोचवा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.